Hello, good morning all. My name is Archana Paul, lecturer from Pravara Medical Trust, College of Pharmacy, Shevgaon. We are studying metabolism, normal metabolism and abnormal metabolism. So, in the previous lecture, we have studied introduction of metabolism, what is anabolism, what is mean by catabolism, then various nutrients and their biological roles. So today we are going to discuss about glycolysis cycle. Okay. Glycolysis, as we know, glycolysis is one of the important and common metabolic pathway which is seen in all organisms, and the glycolysis which takes place with the help of oxygen, with the presence of oxygen, we call this aerobic condition, or if there is absence of oxygen we call this anaerobic condition. Okay, तो glycolysis हे काय आहे? ग्लायकोलिसिस हा एक इम्पॉर्टंट कॉमन मेटाबॉलिक पाथवे आहे की जो प्रत्येक ऑर्गॅनिझममध्ये असतो. ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्समध्ये तो ग्लायकोलिसिस हा पाथवे आपल्याला दिसून येतो. आता ग्लायकोलिसिस जर ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये जर असेल तर त्याला म्हटलं जातं ॲरोबिक कंडिशन, और जर तोच ग्लायकोलिसिस इन दी अब्सेन्स ऑफ ऑक्सिजनमध्ये जर असेल, ऑक्सिजनचा अब्सेन्स जर असेल तर त्याला म्हटलं जातं अनॲरोबिक कंडिशन. ओके, दिस इज दी glycolysis cycle. Okay, so in this glycolysis pyruvic acid, this pyruvic acid, it is the end product under the aerobic condition which oxidize to carbon dioxide and H2O, that is water. आता पायरुविक ॲसिड हा जो आहे, पायरुविक ॲसिड हा एन प्रोडक्ट आहे. जर ॲरोबिक कंडिशनमध्ये हे ग्लायकोलिसिस झालेलं असेल म्हणजे इन दी प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन, आणि लॅक्टिक ॲसिड हा त्याचा एन प्रोडक्ट आहे जर हे जे ग्लायकोलिसिस आहे ते अनॲरोबिक कंडिशनमध्ये झालेलं असेल, मीन्स इन दी ॲब्सेन्स ऑफ ऑक्सिजन. पायरुविक ॲसिड इज द एन प्रोडक्ट अंडर द ॲरोबिक कंडिशन अँड लॅक्टिक ॲसिड इट इज द एन प्रोडक्ट अंडर इन अनॲरोबिक कंडिशन. आता ही जे काही प्रोसेस होत असते, ही जे काही एनर्जी ऑब्टेन होत असते, ड्युरिंग दिस दी एनर्जी इज ऑब्टेन इन दी अब्सेन्स ऑफ ऑक्सिजन, दॅट इज कॉल्ड ॲज अनॲरोबिकली. त्याला काय म्हटलं जातं? अनॲरोबिकली. जर ही प्रोसेस जी आहे ऑक्सिजनच्या अब्सेन्समध्ये झालेली असेल तर त्याला म्हटलं जातं अनॲरोबिकली, अँड दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज अनॲरोबिक फर्मेंटेशन. त्यालाच काय म्हटलं जातं? अनॲरोबिक फर्मेंटेशन असं पण म्हटलं जातं. आता त्यानंतर आपण बघणार आहोत जी महत्त्वाची गोष्ट ती आहे की या ग्लायकोलिसिस सायकलमध्ये कुठल्या कुठल्या इम्पॉर्टंट स्टेप्स आहेत. ओके, दिस इज द इम्पॉर्टंट पार्ट. ओके, सो इन द फर्स्ट स्टेप देर आर टोटल 10 स्टेप इन दी ग्लायकोलिसिस सायकल. आता ग्लायकोलिसिस सायकल म्हणजे काय? लायसिस म्हणजे काय? ब्रेकडाऊन. ग्लायकोलायसिस आपण काय करणार आहे? ग्लुकोजचं ब्रेकडाऊन करणार आहे, ग्लुकोजचं ब्रेकडाऊन करणार आहे. आता फर्स्ट स्टेपमध्ये काय होतं बघा, इन दी फर्स्ट स्टेप इकडे लेफ्ट साईडला स्टेप नंबर्स दिलेले आहेत इन दी ब्लॅक कॉलम. फर्स्ट स्टेपमध्ये बघू शकता तुम्ही, ग्लुकोज एंटर्स इनटू ग्लायकोलिसिस. ग्लुकोजचं काय होतं? ग्लायकोलिसिस होतं बाय फॉस्फोरिलेशन ऑफ ग्लुकोज, म्हणजेच ग्लुकोज एंटर होतं ग्लायकोलिसिससाठी, म्हणजे ग्लुकोजचं ब्रेकडाऊन होतं बाय फॉस्फोरिलेशन ऑफ ग्लुकोज टू ग्लुकोज 6 फॉस्फेट. ग्लुकोजचं कन्व्हर्जन कशामध्ये झालं? ग्लुकोज 6 फॉस्फेट. आता ही रिॲक्शन कॅटलाइज करण्याचं काम कोणी केलं आहे? दिस रिॲक्शन इज कॅटलाइज बाय अन एन्झाईम्स हेक्झोकायनेज. ओके, हेक्झोकायनेज. आणि मग आता ग्लुकोज आहे, ग्लुकोजचं कन्व्हर्जन झालं ग्लुकोज 6 फॉस्फेटमध्ये. ग्लुकोजमध्ये किती कार्बन असतात? 6 कार्बन असतात. ओके, आता हे ग्लुकोजचं कन्व्हर्जन झालं ग्लुकोज 6 फॉस्फेटमध्ये. मग हे फॉस्फेट कुठून आलं? तर ATP हा जो असतो विच इज द सोर्स ऑफ एनर्जी, ॲडेनोसाईन ट्रायफॉस्फेट. ॲडेनोसाईन ट्रायफॉस्फेट इथे तुम्ही बघू शकता, ॲडेनोसाईन ट्रायफॉस्फेट हा जो आहे त्याचं कन्व्हर्जन झालं ATPमध्ये, म्हणजे ATPने ट्रायफॉस्फेटने काय केलं? एक त्याचा फॉस्फेट डोनेट केला. ATP हिअर ॲक्ट्स ॲज अ फॉस्फेट डोनर. ओके, देन आपल्याला काय मिळालं इथं? ग्लुकोज 6 फॉस्फेट. ओके, आता हे जे ग्लुकोज 6 फॉस्फेट जे आहे इट अंडरगोज आयसोमरायझेशन टू कन्वर्ट इंटू फ्रुक्टोज 6 फॉस्फेट. आता ग्लुकोज आणि फ्रुक्टोज हे एकमेकांचे आयसोमर आहेत, तिथे काय झालं? आयसोमरायझेशन झालं.
ग्लुकोजचं कन्व्हर्जन कशामध्ये झालं, फ्रुक्टोज 6 फॉस्फेटमध्ये झालं बाय द ॲक्शन ऑफ ॲन एन्झाईम कॉल्ड ॲज फॉस्फोहेक्झोज आयसोमरेज. मग इथे कोणता एन्झाईम जे आहे, कोणता एन्झाईम आहे, फॉस्फोहेक्झोज आयसोमरेज. ओके. त्यानंतर थर्ड स्टेप जी आहे, आता आपल्याकडे काय आहे, फ्रुक्टोज 6 फॉस्फेट. आपल्याकडे काय आहे, फ्रुक्टोज 6 फॉस्फेट. आता हे फ्रुक्टोज 6 फॉस्फेटचं फॉस्फोरिलेशन होतं टू फ्रुक्टोज 1,6 बाय फॉस्फेटमध्ये. ओके. फ्रुक्टोज 6 फॉस्फेटचं फॉस्फोरिलेशन झालं, थर्ड स्टेप फ्रुक्टोज 6 फॉस्फेट, आणि त्याचं कन्व्हर्जन जे आहे ते झालं फ्रुक्टोज 1,6 फॉस्फेटमध्ये. मग हा फॉस्फेट कुठून आला, तर हा फॉस्फेट आला ATP पासून. ATPने त्याचा एक फॉस्फेट डोनर केला, ATPचं कन्व्हर्जन झालं ADP मध्ये, अँड दिस रिॲक्शन इज कॅटलाइज बाय द एन्झाईम fructokinase. Okay, then the next step is fructose 1,6 बायफॉस्फेट. हा आपल्याकडं आहे फ्रुक्टोज 1,6 बायफॉस्फेट. त्याचं काय होतं, क्लिव्ड होतं ते, म्हणजे स्प्लिट होतं इंटू दी 3 कार्बन कंपाऊंड्स. मग कोणते ते 3 कार्बन कंपाऊंड्स, ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट आणि डायहायड्रॉक्झी ॲसिटोन फॉस्फेट. ओके. ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट आणि डायहायड्रॉक्झी ॲसिटोन फॉस्फेट. तर आणि फ्रुक्टोज 1,6 फॉस्फेट जे आहे ते स्प्लिट झालं 3 कार्बन कंपाऊंड्स असलेले जे 2 कंपाऊंड्स आहेत, ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेटमध्ये आणि डायहायड्रॉक्झी ॲसिटोन फॉस्फेटमध्ये. आणि ही रिॲक्शन कॅटलाइज करण्याचं काम कोणी केलं, बाय द एन्झाईम अल्डोसेस. ओके. फोर्थ नंबरची स्टेप तुम्ही बघू शकता, फ्रुक्टोज 1,6 फॉस्फेट. It is cleaved into 3 carbon compounds, namely dihydroxy acetone phosphate, and second one is the glyceraldehyde 3 phosphate. Okay, and this reaction is catalyzed by an enzyme aldoses. Okay, ही रिॲक्शन कॅटलाइज करण्याचं काम कोणी केलं, अल्डोसेसने. आता ही जी रिॲक्शन आहे ती काय आहे, इथे तुम्ही बघू शकता, देअर इज अ इंटरकन्वर्जन ऑफ ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट अँड डायहायड्रॉक्झी ॲसिटोन फॉस्फेट, अँड इट इज कॅटलाइज बाय एन एन्झाईम फॉस्फोट्रायोज आयसोमरेज. ओके. हे कॅटलाइज करण्याचं काम कोणी केलं, फॉस्फोट्रायोज आयसोमरेज, 5th नंबरची स्टेप. त्यानंतर आता आपल्याकडे काय आहे, ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट. आता हे जे ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट जे आहे, ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट म्हणजे इथे काय आहे, 3 फॉस्फेट मॉलिक्युल्स. आता हे ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट जे आहे त्याचं ऑक्सिडेशन होतं कशामध्ये, तर 1,3 बायफॉस्फोग्लिसरेट. ओके. मग ही जी रिॲक्शन आहे ती कॅटलाइज करण्याचं काम कोण करतं, एन्झाईम ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट डिहायड्रोजिनेज. ओके. ही जी रिॲक्शन आहे 6 नंबरची, ही कॅटलाइज करण्याचं काम कोण करतं आहे, ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट डिहायड्रोजिनेज. ग्लिसरॉल्डिहाइडपासून आपल्याला काय भेटलं, 1,3 बायफॉस्फोग्लिसरेट, अँड दिस रिॲक्शन इज कॅटलाइज बाय एन एन्झाईम ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट. नाव वी हॅव 1,3 बायफॉस्फोग्लिसरेट. मग हे जे 1,3 बायफॉस्फोग्लिसरेट जे आहे, 1,3 बायफॉस्फोग्लिसरेट याचं कन्वर्जन कशात झालं, तर 3 फॉस्फोग्लिसरेटमध्ये. ओके. कशात झालं, 3 फॉस्फोग्लिसरेटमध्ये. 7th नंबरची स्टेप, बाय द ॲक्शन ऑफ ॲन एन्झाईम फॉस्फोग्लिसरेट कायनेज. बाय द ॲक्शन ऑफ ॲन एन्झाईम फॉस्फोग्लिसरेट कायनेज. आता फॉस्फेट फ्रॉम 1,3 बाय फॉस्फोग्लिसरेट जे आहे ते ट्रान्सफॉर्म झालं टू ADP, आणि काय तयार झालं इथे, ATP. ADPचं कन्वर्जन कशामध्ये झालं, तर ATPमध्ये. त्यानंतर 8 नंबरची स्टेप जी आहे, आता इथे आपल्याला जे भेटलेलं आहे तो मॉलिक्युल्स 3 फॉस्फोग्लिसरेट, त्याचं काय होतं, आयसोमरायझेशन होतं कशामध्ये, तर 2 फॉस्फोग्लिसरेटमध्ये विथ द हेल्प ऑफ ॲन एन्झाईम फॉस्फोग्लिसरेट म्युटेज, विथ द हेल्प ऑफ ॲन एन्झाईम फॉस्फोग्लिसरेट म्युटेज. आणि 9th नंबरची स्टेप, 2 फॉस्फोग्लिसरेटचं कन्वर्जन झालं फॉस्फोफेनॉलमध्ये, फॉस्फोफेनॉल पायरुवेटमध्ये.
बाय दी ॲक्शन ऑफ ॲन एन्झाईम इनोलेज. इथे काय झालं, बाय दी ॲक्शन ऑफ ॲन एन्झाईम इनोलेज. आणि त्यानंतर हे जे फॉस्फोफेनॉल पायरुवेट जे आहे त्याचं कन्वर्जन होतं फायनली पायरुवेटमध्ये. आणि ही जी रिॲक्शन जी आहे ती कॅटलाइज करण्याचं काम कोण करतं, तर एन्झाईम पायरुवेट कायनेज. आपल्याला काय भेटला एंड प्रोडक्ट, पायरुवेट, 2 मॉलिक्युल्स ऑफ पायरुवेट. ओके, तर ही झाली ग्लायकोलिसिसची सायकल. ही जी सायकल आहे याच्यामधल्या स्टेप्स ज्या आहेत दीज आर मेन्शन ओवर हिअर. ओके, दीज आर द रिॲक्शन्स इन्व्हॉल्व इन दी glycolysis. These are the 10 steps which I have mentioned over here. The next point is electron transport and respiratory chain. Okay, electron transport and respiratory chain. Finally the glucose is converted to carbon dioxide and water. आता काय झालं, आपण ग्लुकोजचं काय केलं आहे, कन्वर्जन झालं आहे कशामध्ये, कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर. जसं मी तुम्हाला सांगितलं एंड प्रोडक्ट आपला जो असतो पायरुविक ॲसिड, पायरुवेट जो असतो एंड प्रोडक्ट असतो अंडर दी ॲरोबिक कंडिशन. इथे काय इन्व्हॉल्व आहे, ॲरोबिक कंडिशनमध्ये ऑक्सिजन आहे. आता त्याचं काय झालं, ऑक्सिडेशन झालं, आपल्याला 2 प्रोडक्ट भेटले, कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर. हे 2 प्रोडक्ट आपल्याला मिळालेले आहेत. ओके, द लार्ज अमाऊंट ऑफ एनर्जी इज ऑप्टेन बाय दी ॲरोबिक डिग्रेडेशन ऑफ ग्लुकोज. इथं आपल्याला काय भेटतं, लार्ज अमाऊंट ऑफ ग्लुकोजचं ग्लायकोलिसिस जी आहे ती सायकल जी आहे ग्लायकोलिसिसचं ग्लुकोजचं ब्रेकडाऊन झाल्यानंतर आपल्याला काय भेटतं, लार्ज अमाऊंट ऑफ एनर्जी भेटते. इन मोस्ट ऑफ द युकॅरियोटिक सेल्स ऑक्सिजन सप्लाय फॉर सेल्युलर रिस्पिरेशन इज व्ह्यूड इन दी 3 डिफरंट रिलेटेड स्टेप. आता ज्या काही युकॅरियोटिक सेल्स असतात, युकॅरियोटिक सेल्स म्हणजे ज्यांच्यामध्ये काय असतो, न्यूक्लियस असतो त्यांच्या एन्व्हलपमध्ये, न्यूक्लिअर एन्व्हलपमध्ये, त्या युकॅरियोटिक सेल्स ज्या आहेत त्यांच्यामध्ये जो ऑक्सिजन सप्लाय जो असतो की जो रिस्पिरेशनसाठी लागतो, आपली जी रिस्पिरेशनची प्रोसेस आहे त्याच्यासाठी जो ऑक्सिजन सप्लाय लागतो तो 3 स्टेप्समध्ये व्ह्यू केलेला आहे त्यांनी. त्याच्याशी रिलेटेड 3 स्टेप आहे. त्याच्यामधली एक स्टेप जी आहे जी आपण आत्ता जस्ट बघितली, ग्लायकोलिसिस सायकल ब्रेकडाऊन ऑफ ग्लुकोज, की ज्याला असं म्हटलं जातं एमडेन मेयरहूफ पाथवे असं पण त्याला म्हटलं जातं. ह्याच्यामध्ये काय होतं, ग्लुकोजचं कन्व्हर्जन काय होतं, 2 मॉलिक्युल्समध्ये होतं. जसं आपण बघितलं पायरुवेटचे 2 मॉलिक्युल्स आपल्याला भेटले, पायरुविक ॲसिड आपल्याला या फर्स्ट स्टेपमध्ये भेटतं. आता सेकंड स्टेपमध्ये काय होतं, सेकंड स्टेप जी आहे ती आहे, तुम्ही ऐकलेलं असेल की TCA सायकल, ज्याला क्रेब्स सायकल किंवा ट्रायकार्बोक्झिलिक ॲसिड सायकल असं पण म्हटलं जातं. दी हायड्रोजन ॲटम्स फ्रॉम पायरुविक ॲसिड आर रिमूव्ह. याच्यामध्ये काय होतं, जे आपल्याला ग्लायकोलिसिसमध्ये H2 आणि कार्बन डायऑक्साईड भेटलं असतं, यामधले जे हायड्रोजन ॲटम्स जे असतात पायरुविक ॲसिडमधले ते काय होत असतात, रिमूव्ह होत असतात सिक्वेन्शियली. आता रिमूव्ह होत असतात, हे जे सिक्वेन्शियली रिमूव्ह होत असताना हे ट्रान्सफॉर्म काय होतं, कुठे ट्रान्सफॉर्म होतात, तर रिस्पायरेटरी चेनमध्ये ट्रान्सफॉर्म होतात विथ दी हेल्प ऑफ. मग आता ट्रान्सफॉर्म होतात म्हणजे आपोआप तर नाही जाणार ना, त्यांच्यासाठी काय लागणार, कॅरियर मॉलिक्युल्स लागणार. मग हे कॅरी करण्याचं काम कोण करतं, तर NAD आणि FAD. ओके, NAD प्लस आणि FAD प्लस हे काय आहेत, कॅरिंग मॉलिक्युल्स आहेत, एनर्जी कॅरी करण्याचं काम करतात. NAD इट इज दी निकोटिनामाइड ॲडेनाईन डायन्यूक्लियोटाईड आणि FAD इट इज दी फ्लॅविन ॲडेनाईन डायन्यूक्लियोटाईड. हे काय आहेत, कॅरियर मॉलिक्युल्स आहेत. हे काय करत असतात, कॅरी करण्याचं काम करत असतात. ओके, सेकंड स्टेपमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं ट्रायकार्बोक्झिलिक ॲसिड क्रेब्स सायकलमध्ये काय होतं, हायड्रोजन ॲटम्स जे आहेत पायरुविक ॲसिडमधले ते रिमूव्ह होतात सिक्वेन्शियली आणि ट्रान्सफॉर्म होतात. आपली जी रिस्पायरेटरी चेन आहे त्याच्यामध्ये हायड्रोजन ॲटम्स ट्रान्सफॉर्म होतात आणि हे कॅरी करण्याचं काम कोण करतं, NAD प्लस आणि FAD प्लस. ओके, आता थर्ड स्टेपमध्ये काय होतं, हे जे हायड्रोजन ॲटम्स आलेले आहेत किंवा इलेक्ट्रॉन्स आपण त्यांना म्हणू शकतो, H प्लस हायड्रोजन ॲटम्स किंवा इलेक्ट्रॉन्स, हे कॅरी होतात. ओके, त्यांचं काय होतं, ते रिड्यूस होतात. आता FADS2 जे आहे टू दी ऑक्सिजन सो ॲज टू फॉर्म वॉटर. आता इथे काय होतं, ऑक्सिजन आला, ओके, वॉटर मॉलिक्युल्स आले, आपल्याला काय भेटणार, वॉटर भेटणार. काय तयार झालं, वॉटर तयार झालं. आता हा जो होत असतो फ्लो जो होत असतो इलेक्ट्रॉनचा हायड्रोजनचा हाय पोटेन्शियल टू लो पोटेन्शियलला. ओके, हा जो इलेक्ट्रॉन्सचा जो फ्लो होत असतो, हायड्रोजन ॲटम्सचा जो फ्लो होत असतो हाय पोटेन्शियल टू दी लो पोटेन्शियल, त्यावेळेस काय होत असते, खूप सगळी एनर्जी रिलीज होत असते आणि ही एनर्जी ट्रॅप कोण करतं,
जो आपला मॉलिक्यूल जो दरवेळेस एक फॉस्फेट डोनेट करतो तो म्हणजे ATP. ओके, ही सगळी एनर्जी जी रिलीज होत असते तो कोण ट्रॅप करतो? ॲडेनोसाईन ट्रायफॉस्फेट हा मॉलिक्यूल जो आहे तो सगळी एनर्जी त्याच्याकडे ट्रॅप करतो. आता काय झालं? फॉर्मेशन ऑफ ATP, म्हणजे इथे काय तयार झालं? ATPचं फॉर्मेशन झालं फ्रॉम दी ॲडेनोसाईन डायफॉस्फेट. ज्यावेळेस ATPचं फॉर्मेशन होतं ADP पासून, त्या प्रोसेसला म्हटलं जातं ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरिलेशन. ओके, ATP जर फॉर्म झाला ADP पासून तर त्या प्रोसेसला काय म्हटलं जातं? ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरिलेशन. ओके, आता हे सगळ्याची सुरुवात कुठून झाली आहे? ग्लायकोलिसिस, ग्लुकोजपासून झालेली आहे. म्हणजे इथे काय आहे? इम्पॉर्टंट मॉलिक्यूल कोणता आहे? तर तो आहे ग्लुकोज. ग्लुकोज इज अन इम्पॉर्टंट मेटाबॉलिक फ्युएल. ते ग्लुकोज काय करत असतं? आपल्याला एनर्जी प्रोव्हाइड करत असतं. ओके, द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ग्लुकोज इज मेंटेन कॉन्स्टंट इन दी ब्लड. आता हे जे कॉन्सन्ट्रेशन आहे ब्लडमध्ये काय होत असतं? ग्लुकोजचं मेंटेन राहत असतं. दी ब्लड ग्लुकोजचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे? मग ग्लुकोज कॉन्सन्ट्रेशन इज 80 to 100 mg%. आणि हे रेग्युलेट करण्याचं काम कोण करत असतं? काही हार्मोनल मेकॅनिझम्स जे आहेत आपल्या बॉडीमध्ये, जे डायटरी कार्बोहायड्रेट्स कंटेंट जे आहेत ते रेग्युलेट करत असतात हे ग्लुकोजचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते. आता जर कार्बोहायड्रेट कंटेंट जो आहे जर तो खूप कमी असेल, ओके, जो डायटरी कार्बोहायड्रेट जे आपण घेतो ज्याच्यापासून आपल्याला ग्लुकोज भेटलेलं असतं, आता हे जर आपल्याला कार्बोहायड्रेट जर आपण घेतलेच नाही, आपल्याला ग्लुकोज जे आहे ते कमी भेटलं, खूप कमी प्रमाणात भेटलं, तर हे जे ग्लुकोज आहेत ते काय करत असतात? आपले जे नॉन हायड्रेट सबस्टन्स जे आहेत, जे अमायनो ॲसिड म्हणजे ऑर्गॅनिक फॅटी, जे बाकीचे अदर सबस्टन्स जे आहेत फॅटी ॲसिड्स, ते काय करत असतात? मग हे नॉन कार्बोहायड्रेट सबस्टन्स आपण त्याला म्हणतो, ते सिंथेसाइज करतात इंटरनली आपल्या बॉडीमध्ये. ओके, आणि त्या प्रोसेसला काय म्हटलं जातं? ग्लायकोनिओजेनेसिस. जसं मी तुम्हाला ज्या 7th महत्त्वाचे मेजर पाथवेज सांगितले होते कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझमचे, त्याच्यामध्ये ग्लायकोनिओजेनेसिस सांगितलं होतं की ज्याच्यामध्ये ग्लुकोजचं सिंथेसाइज होतं फ्रॉम नॉन कार्बोहायड्रेट मॉलिक्युल्सपासून, नॉन कार्बोहायड्रेट प्रिकर्सर्सपासून, जसे की अमायनो ॲसिड्स वगैरे. म्हणजे इथं युजली आपल्याला ग्लुकोज कशापासून भेटतं? तर कार्बोहायड्रेटपासून भेटतं. जर कार्बोहायड्रेटचा डाएट आपण प्रॉपर घेतला नाही तर आपल्या बॉडीमध्ये कार्बोहायड्रेट नॉन कार्बोहायड्रेट प्रिकर्सरपासून तयार होतं. ओके, त्या प्रोसेसला काय म्हटलं जातं? ग्लुकोनिओजेनेसिस असं म्हटलं जातं. आता हे जे काही मॉलिक्यूल जे आहेत नॉन कार्बोहायड्रेट प्रिकर्सर, हे काय करतात? मग ग्लुकोजचं फॉर्मेशन करतात. ओके, हार्मोन्स लाईक इन्सुलिन अँड ग्लुकागॉन रेग्युलेट दी ब्लड ग्लुकोज लेवल. आता हे जे काही ग्लुकोजचं जे काही रेग्युलेट करण्याचं काम जे होत असतं आपल्या बॉडीमध्ये, ते कोण करत असतं? हे जे काही इन्सुलिन आणि ग्लुकागॉन जे आहेत ते रेग्युलेट करत असतात आपल्या बॉडीमध्ये. आणि त्याला काय म्हटलं जातं? होमिओस्टॅसिस म्हटलं जातं, होमिओस्टॅसिस ऑफ ब्लड ग्लुकोज. आणि बोथ दी हार्मोन्स, हे इन्सुलिन आणि ग्लुकागॉन हे जे काही 2 हार्मोन आहेत ते कुठे प्रोड्यूस होतात? तर आपल्याला माहिती आहे की ते प्रोड्यूस कुठे होतात? तर पॅनक्रियाजमध्ये प्रोड्यूस होतात. त्यानंतर नेक्स्ट आणि लास्ट पॉईंट जो आहे आजच्या लेक्चरचा तो आहे इन्सुलिन. आता हे सगळं जे आहे एकमेकांशी रिलेटेड आहे. कार्बोहायड्रेट प्लस ग्लुकोज भेटलं, ग्लुकोजचं ब्रेकडाऊन झालं, त्याला ग्लायकोलिसिस म्हटलं. ओके, त्यानंतर आता इन्सुलिनचा काय पार्ट आहे इथं? इन्सुलिन इट टेक्स केअर ऑफ इन्क्रीज ब्लड ग्लुकोज लेवल. कशामुळं इथे इन्सुलिन दिलं आहे? कारण आपल्या बॉडीमध्ये जी काही ग्लुकोजची लेवल असते ते रेग्युलेट करण्याचं काम कोण करत असतं? त्याची काळजी कोण घेत असतं? तर इन्सुलिन घेत असतं. ग्लुकोज काय करत असतं? इन्सुलिन काय करत असतं? इट रिड्युसेस दी ब्लड ग्लुकोज लेवल बाय प्रमोटिंग इट्स युटिलायझेशन फॉर ग्लायकोजन सिंथेसिस. आता इन्सुलिनचं काम काय आहे? जी वाढलेली एक्स्ट्रा ब्लड शुगर लेवल जे आहे ते रेग्युलेट करण्याचं काम कोण करत असतं? तर इन्सुलिन करत असतं. ऑल्सो इट रिड्युसेस दी सिंथेसिस ऑफ ग्लुकोज बाय ग्लुकोनिओजेनेसिस. जे काही मी तुम्हाला आता सांगितलं ग्लुकोनिओजेनेसिस कशाला म्हणतात, तर त्याचं ग्लुकोनिओजेनेसिसचं सिंथेसिस होण्यापासून इन्सुलिन काय करत असतं? रिड्यूस करत असतं. म्हणजे जे नॉन कार्बोहायड्रेट मॉलिक्युल्सपासून जे सिंथेसाइज होतं ग्लुकोजचं ते होण्यापासून इन्सुलिन रिड्यूस करत असतं. आता आपलं इन्सुलिन बॉडीमध्ये कोण प्रोड्यूस करतं? तर पॅनक्रियाज प्रोड्यूस करतात इन्सुलिन आणि ग्लुकागॉन. आता पॅनक्रियाज जर फेल झाले सफिशियंट अमाऊंट ऑफ ॲक्टिव्ह इन्सुलिन प्रोड्यूस करण्यासाठी, किंवा जर ते इनएफेक्टिव्ह असले, इन्सुलिन जर इनएफेक्टिव्ह असलं, तर याच्यामुळे काय होतं? ग्लुकोज लेवल जी आपल्या ब्लडमध्ये ती इन्क्रीज होती. आणि ह्या प्रोसेसला, ह्या डिसीजला आपण काय म्हणतो? डायबिटीस मालायटस. या कंडिशनला आपण काय म्हणतो? डायबिटीस मालायटस असं म्हणतो. आणि बेनेडिक्स टेस्ट जे आहे, तर हे जे ग्लुकोज जे आहे जर युरिनमध्ये फाउंड झालं तर ते आयडेंटिफाय करण्यासाठी कोणती टेस्ट यूज केली जाते? बेनेडिक्स टेस्ट यूज केली जाते. ड्युरिंग दिस ग्लुकोज इज
seen in the urine, the Benedict's test is used for the detection of sugar in the urine. Okay, this dietary pentose sugar are utilized by pentose phosphate pathway. आता एक पेंटोस शुगर जी असते, पेंटोस शुगर ती युटिलाइज करण्याचं काम पेंटोस फॉस्फेट पाथवे थ्रू ते होत असते. आणि ही जर पेंटोस शुगर जी आहे ती ब्लडमध्ये जर फाउंड झाली तर त्याला पेंटोस युरिया असं म्हटलं जातं. आता दोन टर्म आहेत ज्या मी तुम्हाला पहिले पण सांगितल्या होत्या कार्बोहायड्रेट चॅप्टरमध्ये, हायपरग्लायसिमिया आणि हायपोग्लायसिमिया. हायपर म्हणजे काय, ग्लुकोजची लेवल जर इन्क्रीज झाली तर त्याला काय म्हटलं जातं, विच इज ऑल्सो कॉल्ड ॲज हायपरग्लायसिमिया. इफ देअर इज अ राईज इन दी ब्लड ग्लुकोज लेवल, इट मे बी ड्यू टू दी डायबिटीज mellitus or due to the malfunctioning of the liver. And the second thing is hypoglycemia. Hypo means less, hypo means what, less. In what happen in hypoglycemia, the blood sugar level is low. It may be due to the starvation. blood glucose level काय होते, कमी होते. कशामुळे होऊ शकते तर स्टार्वेशनमुळे सुद्धा होऊ शकते. अँड मेनी टाइम्स इट मे बी ड्यू टू द एक्सेस ऑफ इंटेक ऑफ ड्रग्स. कशामुळे होऊ शकते, जर काही एक्सेसिव्ह इंटेक आपण ड्रग्स जर काही घेत असतो, काही मेडिसिन्स एक्स्ट्रा आपण घेत असतो तर डायबिटीसच्या ट्रीटमेंटच्या वेळेस, तर त्यामुळे पण हायपोग्लायसिमिया ही जी सिच्युएशन आहे ती होऊ शकते. तर अशा पद्धतीने आज आपण इन्सुलिन, त्यानंतर इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट आणि रिस्पायरेटरी चेन, त्यानंतर ग्लायकोलिसिस ही इम्पॉर्टंट सायकल आपण बघितली. सो आय होप यू अंडरस्टँड दिस टॉपिक. सो थँक्यू.